गणेशोत्सवाच्या निमित्ताने गौरी गणपतीचे आगमन झालेलं आणि या आगमनाबरोबरच अनेक घरांमध्ये गौरी विराजमान झालेले आहेत आणि याच गौरींची सजावटीमध्ये प्रत्येक घरामध्ये गौरीची सजावट होत होती. अनेक प्रकारे तिला सजवण्यात आलं होतं, तिची आरास करण्यात आली होती. आमच्या काही प्रेक्षकांनी याचे शूटिंग केलेले आहे, छायाचित्रण केलेले आहे आणि ते आम्हाला पाठवले आहे. त्याचबरोबर काही फोटोही अनेक प्रेक्षकांनी पाठवलेले आहे. हे फोटो आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. पाहत बीएम न्यूजच्या या गणपती बाप्पा मोरया कार्यक्रम. कटपट वसाई मिळाली पटपट पटपट वर बसताना घातली वेणी रावली अजिंठा कोरला लेणी लेणीत दिसला दात दावलं औरंगाबाद औरंगाबाद मध्ये हातातील पडला छल्ला दावला देवगिरी किल्ला देवगिरी किल्ल्यास पाच पैसे मैलास दावला वेरूळचा कैलास वेरूळच्या कैलासामध्ये उपासाला घेतली बघर रावली अहमदनगर अहमदनगर मध्ये हिमालया पर्वत हिमालया पर्वतावर बर्फाच्या पडल्या राशी कैलासरावांचं नाव घेते गौरीच्या दिवशी. अत्यंत सुंदर असं उखाणं यांनी घेतलेलं आहे. निशगंध आकाशात पक्ष्यांच्या दाटी विश्वजित रावांचं नाव घेते मंगळा गौरसाठी. आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची थीम करतो. या वर्षाने मंगळागौर हत्यारका पूजन करते आहे. असं पाड्यावरती असा देखावा साजरा केला आहे. पाटावरती वाळूची पिंड केलेली आहे आणि एका गौराईच्या हातून बेराची पानं जात आहेत आणि गौरी फुलं वाहते असं केलेलं आहे.
मागच्या वर्षी आम्ही झाडे लावा झाडे वाचवा लेख केलं होतं, त्याच्या अगोदर लेख वाचवा केलं होतं, या वर्षी हे केले आहे, हत्तरका पूजन केलेलं आहे. अत्यंत सुंदर असा देखावा त्यांनी केलेला आहे. इथं आपण बघू शकता एकीकडं त्यांनी मध्यभागी पिंड केलेली आहे, एका गौरीच्या हातून बेलाची पानं आणि एकीच्या हातून फुलं पडताना दिसत आहेत. गौरीच्या आरास अत्यंत सुंदर अशा प्रकारे त्यांनी आरास केलेली आहे. अत्यंत मस्त असे त्यांनी दिवे लावून पंत लावून त्यांनी आरास केलेले आहे. त्यानंतर त्यांनी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यासाठी त्यांनी इथं झाडे सुद्धा दिलेली आहे ठेवलेली आहेत. त्यानंतर जे कोणी सवाशिनी इथं हळदी कुंकवासाठी येतात त्यांना एक झाड हे भेट देऊन जे झाड लावण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करतात. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अत्यंत मांगल्यमय वातावरणामध्ये आणि उत्साहामध्ये हा गौरीचा सण या स्त्रिया साजरा करत असतात. सातारा शहराबरोबरच सातारा ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा गौरी गणपती सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आपण आता येथील महिलांशी चर्चा करूयात, त्याचबरोबर गौरी गणपतीला जे गाणं म्हणतात ते गाणं सुद्धा यांच्या तोंडून आपण ऐकूयात. मैना निघाला वादव्याचा, मैना निघाला वादव्याचा, मैना निघाला वादव्याचा, मैना निघाला वादव्याचा, लयाला लावे लागल्या फुलायाला, पाची फुलाचे केले नऊ, पाची फुलाचे केले नऊ, पाची फुलाचे केले नऊ, पाची फुलाचे केले नऊ, त्यात बसून बहीण भाऊ, त्यात बसवली बहीण भाऊ, वर्गा काला दूध भात, वर्गा काला दूध भात, वर्गा काला दूध भात, वर्गा काला दूध भात, आता कुठला दूध भात, रात्री गया दुधात लावले दय, आता कुठला दूध भात, कालच्या भागामध्ये तुम्ही पाहिलं की गौरीचं आगमन गौरीचं आवाहन कशा प्रकारे या सुवासिनी घेतात. यानंतर आपण बघूयात की गौरीचं आगमन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्व स्त्रिया एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत असतात. त्या बाबतीत आपण येथील एका महिलांशी चर्चा करूयात. काय सांगाल तुम्ही या सगळ्या सणाबद्दल? काय नाही, गौरी आल्या की बसवतो आम्ही आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतो आणि नंतर मग गावात जातो हळदी कुंकवाला. आणि काय बोलायचं, एकमेकींचे मधले मतभेद विसरून, गावामध्ये असलेले मतभेद विसरून या सर्व स्त्रिया एकमेकींच्या घरी जाऊन एकमेकींना सुवासिनीचं लेणं म्हणजेच हळदी कुंकू देत असतात. तर एक उखाणा घ्या तुम्ही. रामाच्या देवाला सोन्याचा कळस, बपरांचं नाव गेलं मला नाही आज. वा, अत्यंत असा सुंदर असं उखाणा यांनी घेतलेलं आहे. सागराला येते भरती, नदीला येतो पूर,
संताजीरावांसाठी आले बेलावड्याला, माझं मांडवगण राहिलं दूर. अत्यंत दूरचा प्रवास करून या यांच्या पतीसाठी आलेले आहेत. तुम्ही काही अंगणात काढत होते रांगोळी, रांगोळीत भरत होते रंग. शरदरावांचं नाव घेते, संसारात आहे मी दंग. वा वा, शरदरावांमुळे यांच्या संसारामध्ये अनेक रंग भरलेले आहेत. पहिली माझी वही ग रामचंद्र हावशाला, पहिली माझी वही ग रामचंद्र हावशाला. आळदी कुंकू गशिव अंगणी तापत दूध, दूध पिवळी साई, अंगणी तापत दूध, दूध पिवळी साई. लिखी गवरी बाई एवढं जीवनी जाई, लिखी गवरी बाई एवढं जीवनी जाई. अंगणी तापत दूध, दूध पिवळी साई, अंगणी तापत दूध, दूध पिवळी साई. लिखी गवरी बाई एवढं जीवनी जाई, लिखी गवरी बाई एवढं जीवनी जाई. आता आपण या आजींकडून आता हे गाणं ऐकलेलं आहे. आता आपण या सगळीकडून एक एक उखाणं ऐकूयात. चला एक एक उखाणं घ्या सगळ्यांनी. शंकराच्या देवळाला सोन्याचा कळस, लक्ष्मण मर्डकरांचे नाव घ्या मला नाही आळस. नाशिकच्या गंगेला चिरेबंदी घाट, आणि दिवराम शिंदेची जेव्हा हळदी कुंकाचा थाट. सोळा पत्री मंगळागौरीच्या पूजेसाठी, तिचा आशीर्वाद मला वसंतरावांच्या सौभाग्यासाठी. मणिमंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, आदित्यराव दिला मला सौभाग्याचा आहे. गणपतीच्या मुंडीला हार घालते वाकून, रमेशरावांचं नाव येते सर्वांचं मान राखून. काप सोन्याचं निरंजन कापसाच्या वाकून, विश्वासरावांचं नाव येते गौरीच्या दिवशी. म्हणजे गळी गळीच्या वेला खाली नागिन घेते विसावा, वैदसरावांच्या नावाला आशीर्वाद असावा. इथं तुम्ही बघू शकता अत्यंत उत्साहामध्ये आणि मांगल्यमय वातावरणामध्ये हा सण या सर्व स्त्रिया साजरे करताना दिसत आहेत. असाच एखादा पुन्हा एकदा सण घेऊन आम्ही तुमच्यासाठी येत आहोत. तोपर्यंत पूजा शिंदेचा सलाम.